म्हाडा पुणे सोडतीमधील एका नवीन स्कीमचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि ती स्कीम आहे स्कीम 757, ज्याचं नाव आहे मेट्रो लाईफ ऑप्टिमा रेसिडेन्सी. याचं लोकेशन आहे तातावडे. तर या स्कीम मधील प्रोजेक्ट बद्दल, या प्रकल्पाबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सो माहिती घेण्यापूर्वी तुम्हाला माहितीच आहे की आपण म्हाडा पुणे लॉटरी किंवा पुढील कुठल्याही लॉटरी असतील त्याबद्दलचे डिटेल व्हिडिओ बनवतो. स्कीमचे डिटेल व्हिडिओ बनवतो, जे की तुम्हाला जे जास्तीत जास्त पॉसिबल असेल तेवढ्या स्कीमचे बनवतो, जे की तुम्हाला दुसऱ्या कुठल्या चॅनलवरती बघायला भेटणार नाहीये. आणि हे माझ्या कष्टासाठी तुम्हाला फक्त काय करायचं, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचंय, बेल नोटिफिकेशन आयकॉन वरती क्लिक करायचंय, मित्रांसोबत सुद्धा शेअर करायचंय. सो एवढी फक्त रिक्वेस्ट आहे. चला तर मग सुरुवात करूयात व्हिडिओला. सर्वप्रथम बघूयात स्कीमची डिटेल्स. स्कीम कोड आहे 757, नाव आहे मेट्रो लाईफ ऑप्टिमा रेसिडेन्सी, लोकेशन आहे तातावडे. इथे टोटल फ्लॅट्स आहेत 58, कार्पेट एरिया आहे 41 ते 46 स्क्वेअर मीटर, इन्कम ग्रुप LIG साठी. प्राइस आहे 20 ते 22 लाख, ऍडिशनल कॉस्ट पकडून 26-27 लाखापर्यंत जाते. पोझिशन सप्टेंबर 2023 ऍज पर रेरा आहे, म्हणजेच रेडी पोझिशन असायला पाहिजे. सो एक्झॅक्ट स्टेटस मला माहित नाही, बट ऍज पर रेरा रेडी पोझिशन असायला पाहिजे. कॉन्फिगरेशन इथे सर्व 2 BHK फ्लॅट्स आहेत, लिटिगेशन कुठलंही नाहीये. आणि बिल्डिंग टाईप म्हणायचं झालं तर ही सेपरेट बिल्डिंग आहे, म्हाडा प्लस कमर्शियल डी बिल्डिंग, ज्यामध्ये की एक दोन पहिले एक फ्लोअर पर्यंत म्हणजे ग्राउंड फ्लोअर फर्स्ट फ्लोअरला शॉप्स असतील आणि सेकंड फ्लोअर टू 11th-12th फ्लोअर पर्यंत हे फ्लॅट्स असतील आणि ते पूर्ण म्हाडाचे फ्लॅट्स असतील. या व्यतिरिक्त या प्रोजेक्टमध्ये मेट्रो लाईफ ऑप्टिमा मध्ये A to C असे दुसरे 3 टॉवर आहेत, जे की 11 मजली बिल्डिंग आहेत, जिथे की 2 BHK मोस्टली आहेत. सो लोकेशन बद्दल आपण बघूयात. तुम्हाला मेट्रो लाईफ ऑप्टिमा नावाने सर्च करायचंय तातावडे, तर तुम्हाला त्याचं एक्झॅक्टली लोकेशन भेटेल. तुम्हाला जर शेल पेट्रोल पंप माहिती असेल तातावडेचा, मेन मुंबई पुणे हायवेला लागून, तर तिथूनच मेट्रो लाईफचे 2 प्रोजेक्ट सुरू होतात. एक तर तुम्ही बघू शकता मेट्रो लाईफ हाय मॅक्सिमा, आणि त्याच्या बाजूलाच मेट्रो लाईफ ऑप्टिमा हा प्रोजेक्ट आहे. आणि हा लेआउट तुम्ही बघू शकता, हा आहे प्रोजेक्ट मेट्रो लाईफ ऑप्टिमा. इथे A, B, C असे 3 टॉवर, आणि ही जी सर्वात नंतरची ही D म्हणजेच म्हाडाची कमर्शियल प्लस म्हाडा अशी असेल, कारण की याच्या समोरनं रस्ता जातोय आणि बाजूने सुद्धा रोड जातोय, त्यामुळे कमर्शियल त्यांनी मोस्टली बनवलेलं आहे इथे. आणि आजूबाजूला बाकीच्या गोष्टी बोलायचं तर इंदिरा कॉलेज जवळच आहे, आणि तुम्ही हायवेला कनेक्ट होऊन मुंबई पुणे कुठेही जाऊ शकता इनफॅक्ट. सो आणि हिंजवडीसाठी येण्यासाठी सुद्धा तुम्ही ओमकर चौकात येऊन तुम्ही हिंजवडीसाठी येऊ शकता. थोडंसं मेन वाकडपासनं म्हणजे तातावडे, मेन तातावडे या साईडला, डेकॅथलॉन साईडला, बट हा अपोजिट साईडला आहे. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्हाला पुनावळेचा पूर्ण एरिया लागेल, जिथे की आपण मागच्या वेळेस बघितले होते. पुनावळेचे बरेच प्रोजेक्ट होते, यावेळेस पण आहेत, त्यापैकी आपण बघणार आहोत पुढे. सो हे होतं इन शॉर्ट लोकेशन बद्दल. त्यानंतर इम्पॉर्टंट लँडमार्क्स तुम्ही बघू शकता. स्कूल्स कॉलेजेस जवळच आहेत, हॉस्पिटल पण 9-10 मिनिटावरती आहेत. त्यानंतर हॉटेल्स पण 5 मिनिटं 10 मिनिटावरती आहेत. मॉल्स बद्दल बोलायचं तर हिंजवडीचा मॉल आहे, त्यानंतर बिग बाजार आहे, बालेवाडी हाय स्ट्रीट फारच लांब आहे, बट त्यांनी दिलेलं आहे. सो हे आहेत जवळपासचे लोकेशन, आणि हे तुम्ही बघू शकता मॅप अगेन, मास्टर प्लॅन. ही A बिल्डिंग, ही B बिल्डिंग, ही C बिल्डिंग, आणि ही जी दिसते तुम्हाला व्हाईट मध्ये ती आहे D बिल्डिंग, ज्यामध्ये की कमर्शियल प्लस म्हाडा असे असेल, आणि हे सोसायटीचाच तुम्ही बघू शकता, सोसायटीचाच पार्ट तरी वाटते. सो मोस्ट प्रोबेबली सर्व अम्युनिटीज जे काही तुम्हाला यूज करायला भेटू शकतील असं तरी वाटतंय. नॉट 100% शुअर, बट भेटू शकतं असं मला तरी वाटतंय. सो हे होतं मास्टर प्लॅन. हे तुम्ही आर्किटेक्चर प्लॅन बघू शकता. हा सँक्शन DP रोड आहे त्याच्या साईडला. त्यानंतर फ्लोअर प्लॅन बोलायचं झालं तर तुम्ही बघा, मला तरी बिलकुल पसंत नाही आहे, मेरे को बिलकुल पसंत नहीं आया फ्लोर प्लॅन. तरी तुम्हाला एक्सप्लेन करतो काय आहे फ्लोर प्लॅन मध्ये. तुम्ही बघू शकता स्टेअरकेस, एक स्ट्रेचर लिफ्ट आणि एक पॅसेंजर लिफ्ट, 2 स्टेअरकेस आहेत होते. त्यानंतर फ्लोर प्लॅन तुम्ही बघू शकता, इथे एक हा 2 BHK, हा दुसरा 2 BHK, हा तिसरा 2 BHK, चौथा 5 आणि 6 असे 6 2 BHK फ्लॅट तुम्हाला
So असे 6 2 BHK तुम्हाला पर फ्लोर भेटतील बघायला. आणि कुठलाही 2 BHK घ्या तुम्ही, समजा हा घेतलं तर याच्यामध्ये एंट्री केल्या केल्या तुम्हाला लिव्हिंग प्लस किचन आणि लिव्हिंग प्लस किचन तुम्ही बघू शकता. हा एक तुम्हाला एरिया दिसतोय, तो एका बेडरूम साईजचा आहे, जवळपास 2.9 बाय 3.55. बाजूची तुमची बेडरूम बघा, जवळपास ऑलमोस्ट सेम साईजचीच आहे बेडरूम ही सुद्धा. आणि ही बेडरूम जेवढी आहे तेवढीच तुम्हाला लिव्हिंग प्लस किचन, मग म्हणजे 7 8 किंवा 9 मॅक्झिमम 9 स्क्वेअर फीटची एक साईड येईल आणि दुसरी 11 12 स्क्वेअर फीटची. सो 9 बाय 12 किंवा 8 बाय 12 या साईजचा हॉल प्लस किचन आहे. तर तुम्ही विचार करू शकता, तुम्ही किचन कुठे आणि कुठे लावणार, तुम्ही किचन तुमचा सोफा कुठे लावणार, आय डोंट नो. बट त्यांनी दिलेलं आहे लिव्हिंग प्लस किचन, कारण की इथे ऍडिशनल काही नाही. इथे टॉयलेट आहे आणि टॉयलेटच्या नंतर हा थोडासा पॅसेज दिलेला आहे. आणि इथे पूजा रूम, जी की छोटी रूम आहे परत अगेन. आणि बाल्कनी तुम्हाला कुठेच नाहीये, ड्राय बाल्कनी सुद्धा नाहीये. तुम्हाला किचनच नाहीये तर ड्राय बाल्कनीचा तर प्रश्न दुसरीकडे. आय डोंट नो ते किचन प्लॅटफॉर्म कुठे लावून देणार आहेत. बट त्याने लिव्हिंग प्लस किचन दिलेलं आहे एवढ्या छोट्याशा साईज मध्ये. आणि बाल्कनी कुठली नाही, ड्राय बाल्कनी सुद्धा नाही, त्याच्यामुळे मेरे को बिलकुल पसंत नाही आहे. तुम्हाला कसा वाटतोय हा प्लॅन, तो तुम्हीच बघा आणि कमेंट मध्ये लिहू शकता तुम्हाला प्लॅन कसा वाटतोय. जास्त मी काही एक्सप्लेन करणार नाही, कारण की मला एवढा नाही आवडला. आणि मला लोकेशन पण जेव्हा बघत होतो मी, तेव्हा मला लोकेशन वेगळं वाटलेलं, बट ऍक्च्युअल मध्ये लोकेशन वेगळं आहे. मला वाटलेलं की वाकड मधलं लोकेशन आहे, म्हणजे ताताडे वाकड, ताताडे त्या साईडचं लोकेशन असेल. बट हे फार लांबचं लोकेशन आहे. सो लोकेशन वाईज पण ठीक आहे, मेन हायवेच्या जवळपास आहे, बट तरी लेआउट बघू शकता तुम्ही. दुसरी गोष्ट, ओके, मार्केट रेट बद्दल बोलायचं झालं तर 2 BHK इथे बिल्डरचे 60 70च्या रेंजमध्ये जातात, ज्यांचे की थोडं कार्पेट एरिया जास्त आहे म्हाडापेक्षा. सो तुम्ही सेफर साईड 2 BHK 50 लाख मध्ये पकडू शकता. 1 BHK सुद्धा 60 लाखाच्या वरती आहेत आपल्या म्हाडाचे, जे तुम्हाला मागचे व्हिडिओ दाखवले त्यामध्ये. आणि इथे तुम्ही 2 BHK सुद्धा असून सुद्धा त्याची कॉस्टिंग तुम्ही बघू शकता. आणि त्यातल्या त्यात लेआउट बघून रिसेलमध्ये त्याची 50 पण भेटेल की नाही व्हॅल्यू, आय एम डाऊटफुल. त्यामुळे हे पण टेंटेटिव्ह मला वाटतं की 50 लाखापर्यंत. आणि रेंट सुद्धा फक्त मी आजूबाजूच्या लोकॅलिटीचा रेंट मधून पकडतोय, 15 ते 20च्या दरम्यान इथे रेंट चालतो. सो 15 पर्यंत तुम्ही सेफर साईड, 18 पण नाही भेटणार, 15 पर्यंत तुम्ही पकडू शकता. अगेन लेआउट बघून फॅमिली वगैरे, ज्यांना की ऍक्च्युअल किचन वगैरे आवडतं त्यांना तरी बहुतेक ते प्रेफर नाही करणार. त्यामुळे हा पण तुम्हाला भेटेल की नाही हे पण मला डाऊटफुल आहे. त्यामुळे फायनल वर्डिक माझं एक चांगले पार्ट म्हणजे मे बी निअरिंग पोझिशन आहे किंवा रेडी पोझिशन आहे. सोबतच एक कॉमन मधलाच तुम्ही म्हणू शकता, सेपरेट बिल्डिंग आहे बट सोसायटीचाच पार्ट असू शकते असं वाटते मला. त्यामुळे अम्युनिटीज वगैरे यूज करायला भेटतील. ह्या एक दोन गोष्टीच बघतं, बाकी बाकी सर्व लेआउट मेन. तुम्हाला तुम्हाला फ्लॅटमध्ये राहायचं असतं, फ्लॅटमध्ये गेल्यानंतर तुम्ही, मला तरी लेआउट आवडलं नाही. बाल्कनी कुठलीच नाहीये, ड्राय बाल्कनी नाहीये किंवा मग नॉर्मल बाल्कनी नाहीये. किचन नसल्यामध्येच गंती आहे. तुम्ही काय मॅनेज करणार आहे त्याच्यामध्ये. सो आय एम रिअली डाऊटफुल अबाउट दिस होल प्लॅन. रामा ग्रुपचा प्रोजेक्ट आहे, रामा ग्रुप चांगला बिल्डर आहे, बट आय डोंट नो त्यांनी एवढा कलेजचे प्लॅन भाड्यासाठी का बनवून दिलेला आहे. आय डोंट नो, आय एम नॉट शुअर अबाउट दॅट अगेन. बट हा पण एक प्रॉब्लेमॅटिक आहे. त्याच्यामुळे माझ्याकडनं तरी बाय नका करू असं सजेशन असेल. अगेन इट डिपेंड्स ऑन इंडिव्हिज्युअल, तुम्ही त्याला थोडंसं मॉडिफाय पण करू शकता. फॉर एक्झाम्पल हे लिव्हिंग आणि हे बेडरूम यामध्ये फक्त एक वॉल आहे. सो जर तुम्हाला हवी असेल तर ही वॉल काढून टाकू शकता, कारण की इंटरनल वॉल आहे. सो चेंजेस पॉसिबल असतील. त्यानंतर ही बेडरूम आहे, बेडरूमच्या बाजूला हा पॅसेज एरिया दिलेला आहे. तर इथे सुद्धा ही जी वॉल आहे ती वॉल सुद्धा काढू शकता, म्हणजे तुम्हाला हा एरिया टोटल भेटेल. किंवा मग इकडे तुम्ही किचनचं प्रोव्हिजन करू शकता, इथे किचन प्लॅटफॉर्म लावू शकता इथे. आणि हा टोटल कम्प्लिटली तुम्ही फक्त लिव्हिंग साठी यूज करू शकता बहुतेक. कारण की ही साईज इथे तरी दोन मोठी आहे, इथे 1.68 आहे, कुठे छोटी साईज पण आहे. तर इथे तुम्ही अगेन इथे विंडो आहे, सो किचन तुम्ही प्लॅटफॉर्म इथे लावू शकता. तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता जर मॅनेज करता आलं. जर तुम्हाला खरंच घ्यायचं असेल आणि मॅनेज करायचं असेल तर तुम्ही या प्रकारे मॅनेज करू शकता. म्हणजे तुम्हाला इथे लिव्हिंगला थोडीशी चांगली स्पेस भेटेल आणि किचन तुम्हाला इकडे यूज कर म्हणजे लावता येईल, ते पण